नमस्कार श्रोते मंडळी. आज बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा फादर्स डेच्या निमित्ताने अहो आपल्या मराठी दिनदर्शिकेत उद्या फादर्स डे लिहिलेला आहे, म्हणूनच काही कविता सादर करणार आहे. श्री कृष्ण गोविंद हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, जगद्व्यापका जनार्दना, आनंद घना अविनाशा, सकळ देवा आदिदेवा, कृपाळूजी केशवा, महानंदा महानुभा, सदाशिवा सहजरूपा, चक्रधरा विश्वंभरा, गरुडध्वजा करुणाकरा, सहस्रपादा सहस्रकरा, क्षीरसागरा शेषनयना, कमलनयना कमलापती, कामिनी मोहना मदनमूर्ती, भवतारका दरित्याक्षिती, वामन मूर्ती त्रिविक्रमा, अगाये सगुणा निर्गुणा, जगज्जनित्या जगज्जीवना, वसुदेव देवके नंदना, बाळ रांगणा बाळकृष्णा, तुका आला लोटांगणी, मज ठाव द्यावाजी चरणी, हेच करीत असे विनवणी, भवबंधनी सोडवावे. या निमित्ताने माझ्याच या दोन कविता. बाबा, माझा बाबा या त्रैलोक्याचा राजा, माझा बाबा या त्रैलोक्याचा राजा, माझ्या जीवनातील आनंदाचा ठेवा, माझ्या जीवनातील आनंदाचा ठेवा, आम्हाला शिस्त लावावी ती बाबाने, आम्हाला शिस्त लावावी ती बाबाने, आमच्यावर माया करावी ती बाबाने, आमच्यावर माया करावी ती बाबाने, लाडकोड पुरवून आयुष्याची सगळी हौस भागवावी बाबाने, लाडकोड पुरवून आयुष्याची सगळी हौस भागवावी बाबाने, स्वतःचे अस्तित्व विसरून केवळ आमच्यात विसरून जावे माय तातांनी, स्वतःचे अस्तित्व विसरून केवळ आमच्यात विसरून जावे माय तातांनी, सागराचे जे थेंब शिंपल्यात जातात त्याचेच फक्त मोती बनतात, सागराचे जे थेंब शिंपल्यात जातात त्याचेच फक्त मोती बनतात, बाबा मात्र सगळ्यांचेच सोने करतो, बाबा मात्र सगळ्यांचेच सोने करतो, आपल्या लेकरांची मोत्याची लढ बनवतो, आपल्या लेकरांची मोत्याची लढ बनवतो, त्याच्या पुण्याईवरच उभारते आमची इमारत, त्याच्या पुण्याईवरच उभारते आमची इमारत, कठीण समयी हवे असतात त्यांचे आशीर्वाद, कठीण समयी हवे असतात त्यांचे आशीर्वाद, अतिशय कणखर ताट मानेने वावरायचा, अतिशय कणखर ताट मानेने वावरायचा, मराठी बाणा जपायचा माझा बाबा, मराठी बाणा जपायचा माझा बाबा, पंचक्रोशीत वेळेला धावून येणारा, पंचक्रोशीत वेळेला धावून येणारा, संकटात मदत करणारा देवदूत, संकटात मदत करणारा देवदूत, माय बहिणींना पाठचा भाऊ वाटायचा माझा बाबा, माय बहिणींना पाठचा भाऊ वाटायचा माझा बाबा. दुसरी कविता. आताशा रडायला येत नाही मला बाबा, बाबा आताशा रडायला येत नाही मला, बाबा आताशा रडायला येत नाही मला, आतून हुंका दाटून येतो, आतून हुंका दाटून येतो, डोळ्यात अश्रू जमा होतात, डोळ्यात अश्रू जमा होतात, पण पापण्यांचा बांध जखडून टाकतो त्या अश्रूंना, पण पापण्यांचा बांध जखडून टाकतो त्या अश्रूंना, का व्हावं असं, का व्हावं असं, मन अगदी सैरभैर होतं, मन अगदी सैरभैर होतं, मग आठवतं, मग आठवतं आपल्या अहंकाराचा फुगा फोडायला बाबा नाही आता, आपल्या अहंकाराचा फुगा फोडायला बाबा नाही आता, अगदी क्षुल्लक लहानसहान गोष्टींनी टम्म फुगायची मी, अगदी क्षुल्लक लहानसहान गोष्टींनी टम्म फुगायची मी, तुम्ही मात्र हळूच टपली मारून नाहीतर मार्मिक बोलून, तुम्ही मात्र हळूच टपली मारून नाहीतर मार्मिक बोलून उडवायचा हवेत बार, उडवायचा हवेत बार, कधी खाली आपटून तर कधी हवेत उडता उडताच फुटायचा फुगा, कधी खाली आपटून तर कधी हवेत उडता उडताच फुटायचा फुगा, मग काय अश्रूंचा धोधो पूर व्हायचा डोळ्यातून, मग काय अश्रूंचा धोधो पूर व्हायचा डोळ्यातून, अश्रूंचा धोधो पूर व्हायचा डोळ्यातून, कुठून यायच्या एवढ्या गंगा जमुना, कुठून यायच्या एवढ्या गंगा जमुना कोण जाणे, आई कुरवाळून कवेत घेईपर्यंत तासन तास रडणं आपलं सुरूच, आई कुरवाळून कवेत घेईपर्यंत तासन तास रडणं आपलं सुरूच, समजली ना चूक माफी माग आता देवाची, आई म्हणायची, समजली ना चूक माफी माग आता देवाची आई म्हणायची,
देवासमोर उभं राहून तोबा तोबा केलं की अगदी मोकळं व्हायचं मन. देवासमोर उभं राहून तोबा तोबा केलं की अगदी मोकळं व्हायचं मन. आई बाबा किती साध्या सोप्या उपायांनी समजावलीत, संस्कार केलेत तुम्ही. आई बाबा किती साध्या सोप्या उपायांनी समजावलीत, संस्कार केलेत तुम्ही. डोळ्यांनाही आता उमगली आहे तुमची अनुपस्थिती. डोळ्यांनाही आता उमगली आहे तुमची अनुपस्थिती. की आटल्या आहेत त्या गंगा जमुना कोण जाणे. की आटल्या आहेत त्या गंगा जमुना कोण जाणे. पण तुमच्या आठवणीने आज पुन्हा एकदा भरून आलेत डोळे. पण तुमच्या आठवणीने आज पुन्हा एकदा भरून आलेत डोळे. म्हणून तर देवासमोर उभी राहून माफी मागते तोबा तोबा. म्हणून तर देवासमोर उभी राहून माफी मागते तोबा तोबा. बाबा, आई बाबा. जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा आई बाबाच्याही काही अपेक्षा असतात. ह्याच अपेक्षा माझा मुलगा ओंकार याने कवितेत मांडल्या आहेत. पाहूयात काय म्हणतो ते. बाळा असा बनशील का. जुळूजुळू पाण्यामध्ये खळखळणाऱ्या झऱ्यामध्ये. जुळूजुळू पाण्यामध्ये खळखळणाऱ्या झऱ्यामध्ये उमललेल्या कमळाभोवती भ्रमर होऊन फिरशील का. उमललेल्या कमळाभोवती भ्रमर होऊन फिरशील का. बाळा असा होशील का. वेणीच्या आंबाड्यात आंबाड्याच्या गजऱ्यात. वेणीच्या आंबाड्यात आंबाड्याच्या गजऱ्यात अबोलीच्या फुलाचा वास बनशील का. अबोलीच्या फुलाचा वास बनशील का. बाळा असा होशील का. आकाशातल्या मेघाबरोबर मोरासारखा हरकून. आकाशातल्या मेघाबरोबर मोरासारखा हरकून त्याच्याबरोबर आनंदून थुई थुई नाचशील का. त्याच्याबरोबर आनंदून थुई थुई नाचशील का. बाळा असा होशील का. अंधाराच्या खोलीत चिरशांततेत. अंधाराच्या खोलीत चिरशांततेत हळूहळू तेवणारी पंथी बनशील का. हळूहळू तेवणारी पंथी बनशील का. बाळा असा होशील का. तापणाऱ्या उन्हात थंड वाऱ्याची झुळूक होऊन. तापणाऱ्या उन्हात थंड वाऱ्याची झुळूक होऊन प्रत्येकाच्या मनात जाऊन राहशील का. प्रत्येकाच्या मनात जाऊन राहशील का. बाळा असा होशील का. वडिलांच्या घामात आईच्या हास्यात. वडिलांच्या घामात आईच्या हास्यात आजीच्या तेजस्वी डोळ्यात सामावून जाशील का. आजीच्या तेजस्वी डोळ्यात सामावून जाशील का. बाळा असा होशील का. खोडकर खट्याळ प्रसंगी तेवढाच शांत होऊन घरातला आत्मा बनशील का. खोडकर खट्याळ प्रसंगी तेवढाच शांत होऊन घरातला आत्मा बनशील का. बाळा असा होशील का. सूर्याच्या तेजासारखा हळूहळू वाढणारा. सूर्याच्या तेजासारखा हळूहळू वाढणारा जग आपल्यात सामावणारा पराक्रम करशील का. जग आपल्यात सामावणारा पराक्रम करशील का. बाळा असा होशील का. नाजूक बाहुलीसारखा शांत पाण्यासारखा. नाजूक बाहुलीसारखा शांत पाण्यासारखा निर्मळपणाने भरलेले मन घडवशील का. निर्मळपणाने भरलेले मन घडवशील का. बाळा असा होशील का. शेक्सपियर सारखे नाटकं न्यूटन सारखे शोध. शेक्सपियर सारखे नाटकं न्यूटन सारखे शोध पाणिनी सारखे व्याकरण निर्माण करशील का. पाणिनी सारखे व्याकरण निर्माण करशील का. बाळा असा होशील का. सर्वांच्या लाडानं अपार मायेनं. सर्वांच्या लाडानं अपार मायेनं आईच्या छायेनं सतत कौतुकाचा विषय बनशील का. आईच्या छायेनं सतत कौतुकाचा विषय बनशील का. बाळा असा होशील का. प्रसंगी उदार सर्वांचा आधार. प्रसंगी उदार सर्वांचा आधार जगाचा भार वाहशील का. जगाचा भार वाहशील का. बाळा असा होशील का. सांग बाळा सांग ना. सांग बाळा सांग ना. तू असा असाच बनशील का. तू असा असाच बनशील का. ओंकार मुळीक. धन्यवाद. श्रीकृष्णार्पण वस्तू.